बहुत सर्वांनी विनंती केली, कारण मी पहिल्यांदाच पालकमंत्री झालो, यापूर्वी मुख्यमंत्री होतो पण पालकमंत्री कधीच नव्हतो, म्हणून बाबूकुळे साहेबांना विनंती केली की 5 वर्ष जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हा महाराष्ट्रातले सर्वोत्तम पालकमंत्री म्हणून बाबूकुळे साहेबांनी काम केलं, आणि मी त्यांना अशी विनंती केली की हा जो तुमचा पालकमंत्री पदाचा अनुभव आहे याच्या आधारावर मला देखील थोडी ट्रेनिंग द्या, जेणेकरून जे जिल्हे माझ्याकडे आहेत ज्याचा पालकमंत्री म्हणून मी काम करतोय त्या ठिकाणी तुम्ही जसं उत्तम काम केलं होतं तसंच उत्तम काम मला करता आलं पाहिजे, आणि त्यांना सांगितलं त्याच्या बदल्यामध्ये मी पण तुम्हाला थोडी ट्रेनिंग देईन, कारण तुमच्या आधी मी अध्यक्ष होतो प्रदेशाचा, त्याच्या प्रदेशाध्यक्ष म्हणून कसं काम करायचं त्याची माहिती मला जास्त आहे, त्यामुळे ते थोडं ट्रेनिंग मी तुम्हाला देतो, आणि म्हणून आपण त्यांच्या ट्रेनिंग मध्ये आमचा हा दौरा या ठिकाणी चाललेला आहे. आज तिंगणा मतदारसंघाचा संपूर्ण आढावा आम्ही घेतला, तिंगणा तालुका असेल, नागपूर ग्रामीण तालुका असेल, या दोन्ही ठिकाणी केंद्र सरकारच्या योजना, राज्य सरकारच्या योजना, या सगळ्या गोष्टीचा आढावा घेतला. आणि एक गोष्ट आपण सगळ्यांनी बघितली असेल की देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांनी ज्या प्रकारचं परिवर्तन आज आपल्या देशामध्ये आणलं याचा आढाव्यामध्ये बघत होतो. जलजीवन मिशन मध्ये या दोन तालुक्यांमध्ये जवळपास 40,000 घरांमध्ये पिण्याचं पाण्याचा नळ पोहोचला, 40,000 घरांमध्ये दोनच तालुक्यात, म्हणजे स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर नरेंद्र मोदीजींमुळे लोकांच्या घरामध्ये पाणी चाललेलं आहे. आज हे केवढं मोठं परिवर्तन आहे. आज लोकांना घर मिळाले, ज्या घर मिळाले त्याच्यामध्ये वीज मिळाली, पाणी मिळालं, सिलेंडर मिळालं, प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये परिवर्तन करणाऱ्या योजना या मोदीजींनी आणलेल्या आहेत. 2014 पूर्वीचा भारत आणि 2014 नंतरचा भारत हा पूर्णपणे बदललेला भारत, हा नव भारत. यापूर्वी भारतामध्ये गरीब कल्याणाच्या योजना कधी राबवल्या जात होत्या, गरिबी हटावचा नारा दिला जायचा पण कधीही गरिबाची गरिबी कमी झाली नाही. पण नुकतंच इंटरनॅशनल मॉनिटरी फंडने आपला अहवाल दिला आणि त्यात त्यांनी सांगितलं की भारतामध्ये अति गरीब जे लोक आहेत या अति गरीब लोकांची संख्या आता 1% देखील कमी राहिलेली आहे. एवढं मोठं परिवर्तन मोदीजींनी आपल्या कार्यकाळामध्ये केलं आहे. आज प्रत्येक घटकाच्या सक्षमीकरणाच्या ज्या योजना आहेत, काल परवा आम्ही बँकांचा आढावा घेतला आणि या बँकांच्या आढाव्यामध्ये असं लक्षात आलं की कोट्यावधी महिलांना मुद्रा योजनेच्या अंतर्गत त्या ठिकाणी लोन मिळालंय आणि त्यांनी आपला व्यवसाय सुरू केलेला आहे. लाखो रस्त्यावर फुटपाथवर काम करणारे जे दुकानदार आहेत, हाटठेलेवाले आहेत, कांठेलेवाले आहेत, यांना प्रधानमंत्री स्वनिधीमध्ये पैसे मिळाले आहेत. यातल्या अनेकांनी पहिला मिळालेला हप्ता वापस केला आहे, त्याच्यापेक्षा दुप्पट मिळवलेले आहेत, काहींनी 50,000 हप्ता त्या ठिकाणी मिळवलेला आहे. म्हणजे समाजातला असा कुठला घटक नाहीये, मजूर असो शेतकरी असो प्रत्येकाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडत आहे. आज देश ज्या ताकदीने आणि हिंमतीने उभा आहे, आज भारताला जगातली सगळ्यात वेगवान अर्थव्यवस्था, सगळ्यात वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था, आणि अर्थव्यवस्था विकसित होते याचा अर्थ काय, याचा अर्थ मोठ्या लोकांना फायदा होतो असं नाहीये. अर्थव्यवस्था जेव्हा विकसित होते त्यावेळी मोठ्या प्रमाणात रस्ते तयार होतात, पुलं तयार होतात, पाटबंधाऱ्याची कामं होतात, पोर्ट तयार होतात, एअरपोर्ट तयार होतात, या प्रत्येक गोष्टीतनं सामान्य माणसाकरता रोजगार तयार होतो. आज या सगळ्या अर्थव्यवस्थेच्या विस्तारामुळे नवनवीन रोजगाराच्या संधी तयार होत आहेत.
आपण बघू शकतो आपल्या जिल्ह्यामध्ये माननीय गडकरी साहेबांनी ज्या प्रकारे रस्त्यांची पुलांची कामं केलेली आहेत, आता ही कामं करत असताना त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी रोजगाराची निर्मिती होती आणि म्हणून एक बदललेला भारत आज आपण या ठिकाणी बघतो आणि त्याच वेळी त्या बदललेल्या भारतासोबत मोदीजींसोबत राज्याचं सरकार देखील तेवढ्याच वेगानं धावलं पाहिजे जे 2014 ते 2019 आपण धावून दाखवलं. समीर भाऊ या ठिकाणी सांगत होते पण मध्यंतरीच्या 2.5 वर्षांमध्ये त्या गतीला आणि प्रगतीला खीळ बसली कारण जनतेने आपल्याला निवडून दिलं पण आपल्या मित्रांनी धोका दिला. ते सत्तेकरता आणि खुर्चीकरता काँग्रेस राष्ट्रवादी सोबत गेले परंतु आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये एकनाथरावजी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत भारतीय जनता पक्षाचं सरकार आपण बनवलं आणि 9 महिन्यामध्ये हे सरकार पूर्ण वेगाने माननीय मोदीजींसोबत पळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पुन्हा डबल इंजिनचं आणि डबल बेनिफिटचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आपण तयार करतोय. आज बघा महाराष्ट्राचा अर्थसंकल्प मी सादर केला, आपल्या जिल्ह्याला काय मिळालं हे तर मी या ठिकाणी सांगणार नाही, हे आपले आमदार सांगतील. कारण मी सांगितलं की मग लोक म्हणतात तुम्ही त्या सगळं नागपूरला घेऊन चालले का. अर्थात तुम्ही कुठलाही जिल्हा उघडून बघा, विदर्भातला कुठलाही जिल्हा उघडून बघा, प्रत्येक जिल्ह्याला इतक्या मोठ्या प्रमाणात आपण निधी दिला पण त्याच वेळी माननीय मोदीजींनी शेतकऱ्यांकरता शेतकरी सन्मान योजना आणली तर त्या शेतकरी सन्मान योजनेमध्ये त्यांनी 6,000 रुपये दिले, त्यांच्यासोबत आपण निर्णय केला की 6,000 रुपये नमो शेतकरी सन्मान योजनेत महाराष्ट्र सरकार देखील देईल. म्हणजे आपण महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला 12,000 रुपये. आज आपण बघत होतो की आमचा जो शेतकरी आहे जो कर्ज घेतो तो विमा काढतो, बाकी शेतकरी विमा काढत नाही. मग कधी अतिवृष्टी होते, कधी अवर्षण होतं, कधी गारपीट होते, शेतकऱ्याला त्याचा फायदा मिळत नाही. आम्ही निर्णय केला 1 रुपयामध्ये विमा, आता फक्त 1 रुपयामध्ये विमा आपल्याला काढता येईल आणि शेतकऱ्याला कधी अडचण आली, अतिवृष्टी झाली, अवर्षण झालं तर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी विम्याचे आणि मदतीचे असे दुहेरी पैसे त्या ठिकाणी देण्याचा निर्णय आपण केला. पूर्वीच्या काळामध्ये एखाद्या ठिकाणी नुकसान झालं की मग तलाठी जाऊन त्या ठिकाणी तपासायचा, मग आणेवारी फिक्स करायचा, मग कलेक्टरकडे जायचं, मग ते महसूल विभागात जायचं, असं फिरत फिरत वर्ष निघून जायचं. आता आपण डिजिटल पद्धत तयार केली, ई पीक पाहणीच्या माध्यमातून त्याचे फोटो अपलोड होणार आणि ते डायरेक्ट आपल्या जे काही राज्य सरकार आहे त्या राज्य सरकारशी लिंक केले आहे आणि त्याच्या आधारावर डॅमेजचं असेसमेंट करून किती नुकसान झालं त्याचं असेसमेंट करून थेट पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जातील. आता कोणी मध्यस्थ आपण ठेवलेला नाही. याचा फायदा काय आहे, अनेक वेळा लोकांना आमचा पंचनामा झाला नाही, अनेक वेळा तलाठी जागेवर न जाता पंचनामा करून टाकतो, कोणाचं नुकसान दाखवून देतो, नसतं झालं तरी दिसतं आणि काही लोकांचं पीक भुईसपाट असतं तरी त्यांचं नुकसान नाही असं दाखवतो. आता हा स्कोपच नाही आहे, आता जो फोटो निघेल तो त्या ठिकाणून काढलाय की नाही त्याचं जिओ टॅगिंग असेल, त्या फोटोच्या आधारावर त्याचं असेसमेंट होणार आहे आणि मध्यस्थ कोणी नाही आहे. पैसे येऊन पडले मग वाटप होत नाही, आता वाटप पिटत नाही, डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जातील अशा प्रकारची व्यवस्था आता आपण या ठिकाणी उभी केलेली आहे. एवढंच नाही तर शेतकऱ्यांना दिवसा वीज दिली पाहिजे, सातत्याने मागणी आहे आम्हाला दिवसा वीज द्या. या ठिकाणी दिवसा वीज देण्याकरता सोलर फिडरची योजना आपण आणली आणि आपल्या इथलं शेतीला मिळणारी वीज आणि वीज देणारे फिडर हे आता आपण सोलर मध्ये कन्वर्ट करतो, त्यामुळे आमच्या शेतकऱ्याला आता 12 महिने दिवसा 12 तास वीज ही देण्याचा निर्णय आपण करतो, त्याची सुरुवात आपण करतो. आणि याकरता एक अभिनव योजना देखील आपण आणली, एखाद्या फिडरच्या आसपास सरकारी जमीन मिळत नसेल तर सोलर करायचं कसं, मग आम्ही निर्णय
किरायाने दिली तर आम्ही त्याला वर्षाला एकरी 50,000 रुपये किराया त्या ठिकाणी देणार आहोत आणि दर वर्षी 3% वाढ त्या किरायामध्ये देणार आहोत आणि नंतर त्याची जमीन त्याला परत करणार आहोत. त्यामुळे कुठल्याही शेतकऱ्याचं नुकसान न होता उलट ज्या जमिनीतून त्याला उत्पन्न नाही ते उत्पन्न त्याला मिळेल त्या जमिनीचा उपयोग करून आम्ही सोलर तिथे तयार केल्यामुळे इतर सगळ्या शेतकऱ्यांना 12 तास त्या ठिकाणी सकाळी रात्रीची तर 20 पाहिजे तुम्ही आपल्याकडे सकाळी 12 तास आपण त्यांना अनइंटरप्टेड अशा प्रकारचा पॉवर सप्लाय देऊ शकतो. यासोबत शेतकरी आमच्या शेतात काम करतात शेतमजूर काम करतात अनेक वेळा कुठे साफचा होतो कुठे ऍक्सिडेंट होतो. आतापर्यंत कोकणात मुंडे अपघात विमा योजना होती त्याच्यामधले प्रपोजलच मंजूर व्हायचे नाही. आता आम्ही निर्णय केला विमा काढून टाकला. आता अशा प्रकारची केस झाली तर थेट राज्य सरकार त्या शेतकऱ्याला किंवा शेतमजुराला त्या ठिकाणी 2 लाख रुपये हे मदत करणार आहे. अशा प्रकारचा निर्णय आपण केला एक प्रकारे कवच हे आमच्या शेतकऱ्याला ऍक्सिडेंट झाला किंवा दुर्दैवाने मृत्यू झाला तर हे कवच देण्याचा निर्णय आपण या ठिकाणी केला. आपल्याला माहिती आहे मागच्या काळामध्ये मागेल त्याला शेततळ्याची योजना आपण केली होती. जो शेतकरी मागेल त्याला शेततळ्याला अनुदान आपण द्यायचो. आता मागेल त्याला शेततळ मागेल त्याला ड्रिप मागेल त्याला शेडनेट मागेल त्याला कॉटन श्रेडर मागेल त्याला बीबीएफ अशा 7 गोष्टी जेवढी मागणी येईल त्या सगळ्यांना देण्याचा निर्णय आपण केला. आता कोणाला पंचायत समितीमध्ये इष्टांका करता चक्रा मारण्याची गरज नाही. जेवढे मागणी होईल पोर्टलवर त्या सगळ्यांना हे सगळे कृषी अवजार आणि योजना देण्याचा निर्णय आपण केलाय. 3,000 कोटी रुपये त्याकरता ठेवले आहेत त्यामुळे शेतकऱ्यांना रांगेत उभं राहण्याची आवश्यकताच आता आपण ठेवलेली नाही. हे सगळं करत असताना योजना अनेक आहेत वेळ कमी आहे पण मला एक गोष्ट सांगितली पाहिजे की विशेषतः महिलांकरता आपल्याला कल्पना आहे की एसटी मध्ये आता आपण 50% सवलत दिली आहे. आता पुरुष गेले आणि 100 रुपयाचं तिकीट असेल 100 रुपये द्यावे लागतील पण महिला गेल्या आणि 100 रुपयाचं तिकीट असेल तर 50 रुपये द्यावे लागतील. 50 रुपयाची सूट म्हणजे 50% सूट ही महिलांना त्या ठिकाणी मिळणार आहे. अर्थात पुरुष 75 वर्षाच्या वरचे असले तर त्यांना 100% सूट आहे. त्यांना पूर्णपणे आपण या ठिकाणी निशुल्क अशा प्रकारे एसटीची सेवा घेणार आहोत. त्यामुळे आतापर्यंत पुरुष जास्त फिरत होते आता थोडं महिलांना जास्त फिरू द्या अशा प्रकारची विनंती या निमित्ताने मला करायची आहे. आज आपल्या घरामध्ये एखादी मुलगी जर जन्माला आली तर मुलीच्या जन्माचा उत्सव झाला पाहिजे आणि म्हणून लेक लाडकी योजना आपण आणली आहे की ज्या योजनेच्या अंतर्गत मुलगी जन्माला आल्याबरोबर त्या घरी 5,000 रुपये पहिल्या वर्गात गेले की 5,000 रुपये 7व्या वर्गात गेले की 8,000 रुपये 11व्या वर्गात गेले की 8,000 रुपये आणि 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये असे 1,00,000 रुपये आपण मुलगी जन्माला आल्यानंतर त्या घराला देणार आहोत. म्हणजे ज्यांच्या घरी मुलगी जन्माला येईल मुलगी जन्माला आल्याबरोबर घर लखपती होणार आहे अशा प्रकारची योजना या ठिकाणी आपण आणली आहे. बचत गटाच्या योजना अनेक योजना आहेत सगळ्या योजना सांगणार नाही पण मला या ठिकाणी एक गोष्ट सांगायची. आज आपला हा जो सगळा भाग आहे या भागामध्ये भानुभाव पंथाचे लोक देखील खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि आपण या ठिकाणी निर्णय घेतला की युद्धपूर ज्याला महानुभाव पंथाची काशी म्हणतात त्या युद्धपूरला देशातली पहिली मराठी विद्यापीठ हे आपण युद्धपूरला त्या ठिकाणी स्थापन करतो आणि भगवानची चक्रधर स्वामी असतील किंवा त्यांच्यापासून प्रेरणा मिळालेली जेवढी आमच्या या सगळ्या महानुभाव पंथाची श्रद्धास्थान आहे तो जाळीचा देव असेल तो नांदेडचा असेल काकोलचा असेल तो कोळीचा देव असेल सगळ्या जेवढ्या वेगवेगळ्या अशा प्रकारची श्रद्धास्थान आहेत
ही सगळी शब्द असताना आपण त्या ठिकाणी विकसित करणार आहोत. मी ज्यावेळेस दिग्रपूरला गेलो त्यावेळी आमचे भोज दादा मला म्हणाले, 75 वर्षानंतर महाराष्ट्र सरकारला पहिल्यांदा महानुभाव पंथीयांची देखील आठवण आली आणि त्यांना पहिल्यांदा बजेटमध्ये जागा मिळाली. त्यामुळे अशा प्रकारचे अनेक गोष्टी म्हणजे त्याचे पुस्तिका देखील आपण तयार केलेली आहे. आज सगळ्यात महत्वाची एक योजना आपण सुरू केली आहे, माननीय मोदीजींनी प्रत्येकाला घर दिलं. पण सातत्याने गावातलं आमच्याकडे मागणी यायची की साहेब SC ST चा इष्टांक येतो पण OBC ची संख्या मोठी आहे, त्याचे 2 किंवा 4 घर येतात, त्याचा इष्टांक काही आमच्याकडे येत नाही. त्यामुळे आमच्याकडे OBC च्या घरांचा बॅकलॉग मोठा आहे आणि म्हणून आपण ठरवलं की OBC समाजाची घरं देखील बांधली पाहिजे आणि योजना आपण तयार केली मोदी आवास योजना. मोदी आवास योजनेमध्ये OBC करता 10 लाख घर आपण बांधतो, त्यामध्ये 3 लाख घरांना याच वर्षी आपण मान्यता देतो. आता आपापल्या गावांमध्ये जी काही OBC चे आवास मध्ये आवास प्लस मध्ये जे रजिस्टर्ड आहेत अशा सगळ्या लोकांना लाभार्थी म्हणून त्या ठिकाणी घरं देण्याचं काम हे आपल्या सरकारच्या वतीनं होणार आहे. समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना देखील मोठ्या प्रमाणात मदत आपण करतो आणि म्हणून जेव्हा जेव्हा NDA चं सरकार येतं, भाजपचं सरकार येतं, त्या त्यावेळी सामान्य माणसाचा विचार होतो, शेतकऱ्याचा विचार होतो, शेतमजुराचा विचार होतो आणि आज देशात आणि राज्यामध्ये तेच होताना आपण बघतोय. पण हे सगळं होत असताना आज आमचे समीर भाऊ इतकं चांगलं काम या हिरा मतदारसंघामध्ये करतायत, पण हे काम जर आपल्याला चिरस्थायी करायचं असेल तर भारतीय जनता पक्षाचं संघटन हीच भारतीय जनता पक्षाची ताकद आहे. तुम्ही सगळे भारतीय जनता पक्षाची ताकद आहात आणि संघटन हे जर सायंटिफिक पद्धतीनं काम करेल तर कुठलीच निवडणूक कधी हरू शकत नाही. आणि मग सायंटिफिक पद्धत म्हणजे काय, बावनकुळे साहेबांनी आपल्याला सांगितलं कशा प्रकारचं काम करायचं, आपली रचना कशी करायची आहे, आपली बूथची रचना आहे, बूथ सशक्तीकरण अभियान आहे, या सगळ्या गोष्टी आपण ज्या करतो या सगळ्या गोष्टी याकरता महत्वाच्या आहेत की यातलं एक अतिशय स्थायी अशा प्रकारचं संघटन तयार होईल. आज इतके लोक या ठिकाणी आहेत, आपण सगळ्यांनी मनात आणलं तर बूथमध्ये केवळ 50 प्रमुख नाही, आपण 50 कमिटी देखील तयार करू शकतो एवढी ताकद आपल्यामध्ये आहे. फक्त आपल्या सगळ्यांना समर्पित होऊन काम करावं लागेल, नाहीतर जिंदाबाद मुर्दाबाद करणाऱ्या कार्यकर्त्यांची कमतरता कुठल्याच पक्षात नाही आहे. कुठल्याही पक्षामध्ये नेता गेला का जिंदाबाद मुर्दाबाद करणारे आणि 25 लोक असले तर असा धक्का मारतात का जणू काही 500 लोक आलेले आहेत. सगळीकडे तेही आवश्यक आहे, राजकारणामध्ये जिंदाबाद मुर्दाबादशिवाय राजकारण काही होत नाही. पण त्याच वेळी आम्ही बूथची तयारी करतो आहोत का, आम्ही बूथ जिंकणार आहोत का, बूथमध्ये मतं वाढवतो आहोत का, बूथमध्ये ज्या लोकांची नावं नाही आहेत. मला आश्चर्य वाटेल 18 ते 22 या वयोगटातल्या 75% मुलांची नावं मतदार यादीतच नाही, हे आपल्याला मतदान देणार आहे. मग यांच्याकरता आपल्याला मतदार यादीत त्यांची नावं नोंदवावी लागतील, त्याकरता बूथची रचना आपल्याला ऍक्टिव्हेट करावी लागेल. शक्ती केंद्र प्रमुख आपण केले आहे, नुसते कागदावरचे नको, शक्ती केंद्र प्रमुख हा खऱ्या अर्थानं जसा आमचा बूथ प्रमुख हा तहसीलदार आहे तसा आमचा शक्ती केंद्र प्रमुख SDO आहे. त्यामुळे तहसीलदार आणि SDO दोघांनी काम केलं तर तालुक्याचा विकास होईल. तशा प्रकारे आमच्या बूथचा विकास करण्याकरता आपल्याला पूर्णपणे त्या ठिकाणी कार्यान्वित व्हावं लागेल. आणि हे करत असताना एक माझी विनंती आहे की यासोबत तुमचं दुसरं काम काय आहे, तर केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या सगळ्या योजना या जनतेपर्यंत पोहोचवायच्या आहेत. लाभार्थी नुसते लाभार्थ्यांचा सत्कार नाही करायचा, लाभार्थी निवडायचे आहेत, शोधायचे आहेत, योजना पोहोचवायच्या आहेत. बघा जो लाभार्थ्यापर्यंत योजना पोहोचवतो त्याचा त्यांच्याशी पारिवारिक संबंध होतो. आणि तुम्ही मला समाजातला कुठलाही घटक दाखवा, असा घटकच नाही की ज्याच्याकरता योजना नाहीये.
दिव्यांग असेल गरीब असेल आज केंद्र सरकार 5 लाख रुपये पीएम जनआरोग्य योजनेच्या अंतर्गत देतो तर आपण आता महाराष्ट्रात फायनल केलं आपली जी महात्मा फुले जनआरोग्य योजना आहे 1.5 लाखापर्यंत आपण त्या ठिकाणी द्यायचो आता महाराष्ट्राच्या आपल्या जनआरोग्य योजनेत मी यावे त्याची किंमत 5 लाख रुपये केली आहे 5 लाखापर्यंत सगळा इलाज आपण फ्री केलेला आहे आता मग एखादा आजारी पडला तर त्याला तो इलाज मिळाला पाहिजे योजनेची चा लाभ त्याला घेता आला पाहिजे या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण करू तेव्हाच जनतेशी आपलं नातं तयार होणार आहे आणि म्हणून सभी भाऊ तुम्हाला आणि या ठिकाणच्या सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे 52 साहेबांनी जो कार्यक्रम दिला आहे तो कार्यक्रम तंतोतंत हा या ठिकाणी कागदावर नाही जमिनीवर उतरलेला पाहिजे आणि तुम्हाला माहिती आहे 52 साहेबांचा स्वभाव ते पुढच्या वेळेस येतील ते एकेकाला उभं करतील त्यामुळे नुसतं कागदावर राहिलं तर मला असं वाटतं मग आपली चढचढ होईल आणि म्हणून ते जमिनीवर तुम्ही केलंच आहे केलं नाही असं म्हणणार नाही पण अजून करावं लागेल ते आपण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट